तर मित्रांनो, नवीन मोबाईल घेतलेला आहे Oppo F19s. तर तुम्हाला इथे त्याची पूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. तर याचा आपण अनबॉक्सिंग करणार आहोत आणि यामधील सर्व तुम्हाला आहे ते दाखवणार आहोत. तर ते इथून आपण ओपन करत आहोत. तर हा इथून आता बॉक्स आपण काढलेला आहे, ते बाजूला ठेवतो. यामध्ये एक बॉक्स आहे बारका, त्यामध्ये काय आहे ते दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये इथे पिन आहे आणि हे मोबाईलविषयी माहिती आहे आणि हा कवर आहे आपला मोबाईलचा. तर हा इथून तर बाजूला ठेवत आहे आणि इथून तुम्ही हा पाहू शकता. हा आपला मोबाईल आहे. तर तुम्ही पाहू शकता हा गोल्डन आहे. यामध्ये दोनच कलर येतात, ब्लॅक आणि गोल्डन. तर हा 48 मेगापिक्सल कॅमेरा आहे. तर इथून हा मोबाईल बाजूला ठेवत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता ते चार्जर आहे. हा हेडफोन आहे आणि चार्जरची केबल आहे. तर इथून आता मी तुम्हाला फोन ओपन करून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आणि याचं तुम्हाला फोन अबाउट दाखवत आहे.